हॅलो फ्रेंड्स, नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आपण आज काय पाहणार आहोत? इन अ क्लास ऑफ देअर ओन जो पार्ट 2 आहे त्याचं जे इंग्लिश वर्कशॉप आहे त्याचे जे क्वेश्चन आन्सर्स आहेत ते आपण आज पाहणार आहोत. तर मित्रांनो, या ठिकाणी क्वेश्चन नंबर 1 आहे, डिस्कस द मीनिंग ऑफ द फॉलोइंग स्टेटमेंट अँड ट्रान्सलेट देम इनटू युअर मदर टंग. खाली काही स्टेटमेंट दिलेले आहेत, काही वाक्य दिलेले आहेत, त्याचा जो अर्थ आहे त्याच्यावर चर्चा करायची आहे आणि ते आपल्या ट्रान्सलेट देम इनटू युअर मदर टंग म्हणजे आपल्या मातृभाषेमध्ये त्याचं भाषांतर करायचं आहे. तर मी या ठिकाणी हे सोडवलेलं आहे. बघा या ठिकाणी पहिलं सेंटेन्स आपल्याला दिलं होतं, पहिलं स्टेटमेंट होतं, वी मस्ट मेक हर प्राऊड ऑफ अस. तर त्याचं भाषांतर कसं होणार आहे मराठीमध्ये? त्यांना आपल्याबद्दल अभिमान वाटेल असे काही करायला पाहिजे. पुढचं सेंटेन्स होतं, वी विल मेक इट पॉसिबल. त्याचं भाषांतर आहे, आपण ते नक्कीच शक्य करून दाखवू. पुढचं स्टेटमेंट होतं, सी व्हॉट आय मीन. त्याचं भाषांतर आहे, माझा काय हेतू आहे ते लक्षात घ्या. पुढे बघा, दीज विल नॉट डू. त्याचा अर्थ आहे, त्याचं भाषांतर आहे, हे मुळीच चालणार नाही. समथिंग इज ॲट वर्क इन दिस क्लास आय एम शुअर. त्याचा अर्थ आहे, या वर्गातील मुले काही विशेष कामामध्ये मग्न आहेत याची मला खात्री वाटते. ओके, तर हे होतं. आता अजून पुढे आहेत काही सेंटेन्सेस. आता बघा, शी वॉज ऑल स्माइल्स. त्याचं भाषांतर कसं करणार आहात आपण? त्या खूप आनंदात होत्या. शी वॉज ऑल स्माइल्स म्हणजे त्या खूप आनंदात होत्या. पुढे आहे, मेनी ऑफ अस डिड डू वेल. म्हणजे त्याचं आन्सर आहे, आमच्यापैकी अनेकांनी खरेच चांगले यश मिळवले होते. पुढे बघा, आय हॅव लेट द होल क्लास डाऊन. त्याचं भाषांतर आहे, मी सगळ्या वर्गाचा अपेक्षाभंग केला आहे. पुढे, दॅट्स क्वाईट अ लीप. याचं भाषांतर आहे, ती तर खूप चांगली प्रगती आहे. तर हे असं सोडवायचं होतं. आता पुढचा क्वेश्चन बघा, क्वेश्चन नंबर 2, राईट एनी वन ऑफ द फॉलोइंग डायलॉग्स. म्हणजे आपल्याला काही संभाषणं लिहायची आहेत इथं. तर या 3 आपल्याला दिलेल्या आहेत, त्या 3 पैकी एनी वन म्हणजे कोणतंही एक लिहायचं आहे. तर या ठिकाणी पहिला आहे बघा, अ डायलॉग बिटवीन 2 फ्रेंड्स अबाउट देअर स्टडीज. म्हणजे 2 मित्रांमधलं अभ्यासाविषयीचं संभाषण. आणि दुसरं आहे, अ डायलॉग बिटवीन अ टीचर अँड अ स्टुडंट अबाउट स्टडीज. विद्यार्थी आणि शिक्षक यांच्यामधलं अभ्यासाबद्दलचं संभाषण. आता पुढे, अ डायलॉग बिटवीन अ पॅरेंट अँड अ चाइल्ड अबाउट स्टडीज. म्हणजे पालक आणि मुलगा यातलं अभ्यासाबद्दलचं संभाषण. तर या ठिकाणी मी एक लिहिलेलं आहे, तुम्ही यातलं कोणीचं सुद्धा लिहू शकता, मनाने सुद्धा लिहू शकता. आता बघा, राईट एनी वन ऑफ द फॉलोइंग डायलॉग्स. खालीलपैकी कोणताही डायलॉग्स लिहा. आता मी कोणता लिहिलाय बघा, बी जो आहे, अ डायलॉग बिटवीन अ टीचर अँड स्टुडंट अबाउट स्टडीज. शिक्षक आणि विद्यार्थी यांच्यामधलं संभाषण लिहिलेलं आहे. बघा, आता टीचर सेज, रोहन हॅव यू सॉल्व मॅथ्स प्रॉब्लेम्स. रोहन, तू गणिताची उदाहरणं सोडवली का? रोहन सेज, नो सर. टीचर सेज, वाय, का नाही सोडवली? रोहन सेज, आय डिडंट अंडरस्टँड. मला समजली नाहीत. मग टीचर काय म्हणतात, कम हिअर, इकडे ये, लेट अस सॉल्व टुगेदर. आपण दोघे मिळून सोडवू. आय विल एक्सप्लेन यू, मी तुला एक्सप्लेन करेल. तर अशा पद्धतीने हा क्वेश्चन नंबर 2 होता. आता क्वेश्चन नंबर 3 बघा, व्हॉट रूल्स वुड यू लाईक टू मेक फॉर युअर सेल्फ अँड युअर क्लास. म्हणजे तुमच्या स्वतःसाठी तुम्ही कोणते नियम तयार कराल आणि तुमच्या वर्गासाठी तुम्ही कोणते नियम तयार कराल. तर या ठिकाणी त्याचा आन्सर लिहिले बघा मी, रूल्स फॉर माय सेल्फ. स्वतःसाठी कोणते रूल तयार करणार आहोत आपण? आय मस्ट गेट अप अर्ली इन द मॉर्निंग. मी सकाळी लवकर उठायलाच हवं. हा नियम सर्वांनीच केला पाहिजे. बघा, आय मस्ट कम्प्लीट माय होमवर्क बिफोर आय गो टू स्कूल. मी शाळेत जाण्यापूर्वी माझा अभ्यास मी पूर्ण केला पाहिजे, गृहपाठ. पुढे, आय मस्ट वेअर क्लीन क्लोथ्स. मी स्वच्छ कपडे घातलेच पाहिजे, असा एक नियम पाहिजे.
आय मस्ट स्टडी रेग्युलरली, मी नियमितपणे अभ्यास केलाच पाहिजे. हे झाले स्वतःसाठीचे रूल्स. आता रूल्स फॉर युअर क्लास, रूल्स फॉर माय क्लास. आता बघा, ऑल स्टुडंट शुड कम टू स्कूल ऑन टाईम, सर्व विद्यार्थ्यांनी शाळेत वेळेवर यायला हवं. ऑल शुड कीप अवर क्लासरूम क्लीन, सगळ्यांनी आपली जी वर्गखोली आहे ती स्वच्छ ठेवली पाहिजे. ऑल शुड कीप क्वाइट इन द क्लास, वर्गामध्ये सर्वांनी शांत बसलं पाहिजे किंवा शांतता ठेवली पाहिजे. ऑल शुड फिनिश देअर टिफिन ओनली इन लंच ब्रेक, फक्त जेव्हा लंच ब्रेक असेल तेव्हाच मुलांनी टिफिन त्या ठिकाणी संपवला पाहिजे, इतर वेळी टिफिन खाल्ला नाही पाहिजे. असे नियम करता येतात. आता पुढचा क्वेश्चन नंबर 4. आता बघा, प्रिपेअर अ कार्ड फॉर युअर फ्रेंड, तुमच्या मित्राला देण्यासाठी एक कार्ड तयार करा. कशासाठी? विशिंग हिम ऑर हर द बेस्ट ऑफ लक, म्हणजे शुभेच्छा देण्यासाठी, परीक्षेसाठी शुभेच्छा देण्यासाठी. ऑल द बेस्ट इन एक्झामिनेशन, परीक्षेसाठी शुभेच्छा देण्यासाठी एक कार्ड तयार करा. तुम्ही कसं दिवाळीच्या शुभेच्छा देण्यासाठी ग्रीटिंग कार्ड तयार करता, तसंच हे कार्ड सुद्धा तुम्ही तयार करायचे. ओके, तर ही ॲक्टिव्हिटी आहे, तुम्ही नंतर करू शकता. आता पुढे बघा, क्वेश्चन नंबर 5. फाइंड अँड राईट 3 एक्झाम्पल्स ऑफ ईच पास्ट, प्रेझेंट अँड फ्युचर टेन्स फ्रॉम द स्टोरी. भूतकाळ, वर्तमान काळ आणि भविष्यकाळ यांची प्रत्येकी 3 वाक्य स्टोरीमधून शोधायची आहेत आणि लिहायची आहेत. तर या ठिकाणी मी लिहिलेली आहेत बघा. पहिल्यांदा पास्ट टेन्सचे 3 सेंटेन्स मी लिहिलेले आहेत. तुम्ही ही सेंटेन्स स्टोरीमध्ये शोधायचे आहेत. ओके, पहिलं सेंटेन्स बघा, वी ऑल लाइक्ड हर व्हेरी मच. दुसरे सेंटेन्स, शी हँडेड आउट द कार्ड्स वन बाय वन. वी वेट आफ्टर स्कूल अँड टॉक्ड अबाउट दिस. ओके, तर ही पास्ट टेन्सची सेंटेन्सेस होती. आता प्रेझेंट टेन्स बघा, बट दिस इज रिअली टू सॅड. प्रेझेंट टेन्स पाहतोय आपण आता सेंटेन्सेस. सेकंड सेंटेन्स, दॅट इज ऑल व्हेरी वेल. थर्ड सेंटेन्स, वी टेक द पनिशमेंट ॲज अ क्लास. ही प्रेझेंट टेन्सची सेंटेन्सेस होती. आता फ्युचर टेन्सची 3 सेंटेन्सेस बघा. वी विल मेक इट पॉसिबल, हे पहिलं सेंटेन्स. दुसरं, दे विल विजिट अस ॲट होम. तिसरं सेंटेन्स, नाव दिस यंग लेडी विल शो अस हाऊ टू डू इट. ही सेंटेन्सेस तुम्हाला टेक्स्टबुकमध्ये स्टोरीमध्ये मिळणार आहेत. तर अशा पद्धतीने मित्रांनो याचं हे वर्कशॉप जे होतं, याचा जो एक्सरसाइज होता, याचे जे क्वेश्चन आन्सर्स होते ते या ठिकाणी संपलेले आहेत. थँक्यू.